नमस्कार. आज सकाळी मी मॉर्निंग वॉकला गेलेले, तर जवळच एक शेत आहे, तर तिथं मला ही अळंबी भेटली. ही रान अळंबी आहेत आणि साधारणतः जुलै ऑगस्टच्या दरम्यान ही अशी उगवतात. थोडासा श्रावण महिन्याची अशी चाहूल लागली की ही अळमी येतात. त्यांना असं ऊन पाऊस असं वातावरण असलं की अशी अळमी येतात. तर त्यांच्या ठराविक जागा असतात, तिथंच ती येतात. तर मी बघितलं तर बऱ्याच ठिकाणी ही अशी आलेली होती, बरीच होती अळमी. तर मी काढली ती सगळी, कारण ही रान अळमी होती आणि ही खाण्यास योग्य असतात. त्यामुळे मी ती तशी सगळी काढली आणि घेऊन आले. तर जराशी फुललेलीच मला मिळाली, कळ्या कळ्या अशा काही मिळाल्या नाही, पण ठीक होती, खाण्यासाठी योग्य होती. म्हणून मी ती सगळी काढली आणि घेऊन आले. तर भरपूर मिळालेली, म्हणून मला बराच आनंद झाला, कारण पर्सनली मला अळंबी खूप आवडतात. ही रान अळंबी तर खूपच आवडतात आणि विकत घ्यायला गेलं तरी खूप महाग आहेत. तुमच्या जर मार्केटमध्ये ही विकायला येत असतील तर त्याची काय किंमत आहे ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. प्रोटीन भरपूर असतं या अळंब्यांमध्ये आणि आपल्या तब्येतीसाठी खूप चांगली असतात. फक्त ही बघून घ्यायची, रानअळंबी असली तरी जी खाण्यायोग्य आहेत ना तीच आणायची. जे हे लोक जी काढतात बरेच जणं, तर त्यांना माहितगार आहेत, त्यांना ही बरोबर माहिती असतात. तर मला तशी माहिती होती म्हणून मी आणली. तर बघू शकता किती मस्त एकदम मोठी मोठी मिळालेली आहेत आणि खूप लांबसर आहेत. थोडीशी फुललेली आहेत पण ठीक आहे, ही पण आपण खाऊ शकतो. अगदी खूप फुलून बरेच दिवस झाले असतील तर ती मात्र खाण्यायोग्य नसतात. तर आता ही सगळी एवढी जी अळंबी आणली ती साफ करण्याचं मोठं काम असतं, कारण याला बरीच माती असते. तर याचा जे जमिनीच्या खाली जेवढा भाग असतो ना, म्हणजे गेलेला असतो तो शेवटची जी टोकं आहेत तर ते सगळं कापून टाकायचं असतं आणि वरचा देठपासूनच आपल्याला हे घ्यायचं असतं, कारण हे जो खालचा भाग असतो त्याचा काहीच उपयोग नसतो, तो एकदम कोरडा असतो. तर अशा प्रकारे मी सगळी अळंबी आहे ती कट करून घेतली आणि आता याला धुवायचं, कारण याला माती भरपूर असते. तर पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवली तरी चालेल, कारण मग ती माती अगदी इझिली निघते. तर मी अशी नळाखाली प्रत्येक अळंबी घेऊन मी असं हाताने स्वच्छ चोळून चोळून त्याला धुतलं. थोडासा नखाचा पण वापर करायचा, कारण माती अगदीच चिटकून असते त्याला, त्यामुळे थोडंसं असं नखाने पण ते थोडंसं असं स्वच्छ करायचं, हलकं नख लावून ते पण असं पूर्ण जी अळंबी आहे ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची पाण्याखाली अशी धरून. तर तशा प्रकारे मी सगळी स्वच्छ करून घेतली. ही अळंबी स्वच्छ करणं, ती साफ करणं हेच मोठं काम असतं, त्याच्यातच थोडा वेळ जातो. बाकी ह्याची भाजी वगैरे बनवणं एकदम सोपं आहे, पण वर्षातून काहीतरी एकदा मिळतात त्यामुळे एवढी मेहनत तर घ्यावीच लागते. काय काय लोकांनाही प्रचंड आवडतात. बाजारात विकत घ्यायला गेलं तर खूपच महाग आहेत ही. तर अशा प्रकारे मी सगळी ही साफ करून घेतली आणि त्यातले थोडी अळंबी मी घेतली. आता ही साफ कशी करायची ते बघूया. धुवून तर झाली, आता साफ कशी करायची ते बघूया. तर ह्याच्या आतमधचा हा जो भाग असतो ना तो बघायचा आधी आपण, पाकळ्या आहेत त्या, आणि अशी उलटी करायची आणि त्याच्या वरचं जे कवर आहे ते काढून टाकायचं. तर प्रत्येक अळंबी आपल्याला अशीच साफ करायची आहे. त्याचा वरचा भाग आपल्याला असा काढायचा आहे. जर तुम्ही त्याला असं परतवलं ना तर ते इझिली बाहेर येतं आणि जो वरचं त्याचं हे आहे साल ते तसंच राहतं आणि ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक अळंबी ही आपल्याला साफ करून घ्यायची आहे. आणि ही जी फुललेली अळंबी आहे ना तर ती चेक करायची व्यवस्थित, त्याला कुठे कीड वगैरे नाही ना. जर समजा बरीच जुनी असतील ना तर मात्र त्यांना कीड असण्याची शक्यता जास्त असते. देठाचा भाग आहे तो पण मी तसाच साफ केलेला आहे. त्याच्यावरती जे आहे सालपट वगैरे ते सगळं काढून टाकलं आणि तो पण असं व्यवस्थित साफ करून घेतला. तर प्रत्येक अळंबी मी अशी साफ केलेली आहेत. याच्यात थोडासा वेळ जातो पण अळंबी मात्र खायला मिळतात. तर अशा प्रकारे मी सगळी अळंबी ही साफ केली. मागच्या बाजूने मात्र व्यवस्थित चेक करायचं की ह्याला कुठे कीड वगैरे आहे की नाही ते, आणि नंतरच मग ही साफ करायला घ्यायची. तर अशा प्रकारे मी सगळी साफ करून घेतली. आणि ह्याचा जो देठाकडचा भाग असतो ना तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, सगळा साफ करून घ्यायचा. आणि तो देठाकडचा भाग आहे तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. हे बघा सगळी साफ करून झालेली आहेत. आता ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या मी अशा छोट्या छोट्या केलेल्या आहेत. तुम्हाला जर अजून बारीक हव्या असतील तर तुम्ही ह्याला चिरून अजून बारीक करू शकता. आणि ह्याचे जे देठ आहेत ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर सीझनल आहे हे अळंबी, त्यामुळे ते नक्की खा, कारण ती आपल्या तब्येतीला खूप चांगली आहेत. तर अशा प्रकारे बघा सगळे देठ मी
चिरून घेतले आणि हे सगळं आता मी एकत्र केलेलं आहे. आता ही रान अळंबी आहेत त्यामुळे ती डायरेक्ट फोडणीला नाही घालायची, तर त्याच्यावरती थोडंसं असं मीठ लावायचं, मीठ थोडं चोळायचं आणि त्याचं मीठ चोळल्यानंतर हलक्या हातानेच मीठ चोळायचं. मीठ चोळल्यानंतर थोडंसं असं पाणी बाहेर येतायचं, कारण याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि असं पाणी येतं. ते पाणी आपल्याला चेक करायचं आहे. तिथे समजा ते काळपट आलं, निळसर आलं, असं कुठला तरी वेगळ्याच रंगाचं आलं तर मात्र ती अळंबी खराब असतात, ती खायची नसतात. आणि असं जर स्वच्छ पाणी आलं म्हणजे साधारणतः अळंबीच्याच कलरचं तसं जर पाणी आलं तर समजायचं की ही अळंबी खाण्यायोग्य आहेत. तर रानभाजी असल्यामुळे ती तब्येतीसाठी म्हणजे खाण्यायोग्य आहेत किंवा नाही आहे ते चेक करण्याची ही एक पद्धत आहे. असं चेक केल्यानंतरच ती अळंबी आहे ती आपण खायची आहेत. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं, 2 कांदे बारीक चिरून घातलेले आहेत, ते परतवून घ्यायचे. कांदा मऊ झाल्यानंतर मग मी इथं माझा मालवणी भाजका मसाला 2 ते 3 चमचे घातलेला आहे, पाव चमचा हळद आणि 2-3 कोकम घातलेली आहेत. कोकम अळमीसाठी नेहमीच वापरायची, म्हणजे अळमीची भाजी खूप चांगली होते. आणि ते मसाले कांद्यामध्ये परतवून घेतल्यानंतर मग ही आपण बारीक चिरून ठेवलेली अळंबी आहे ती याच्यामध्ये घालायची, ती पण व्यवस्थित याच्यामध्ये परतवून घ्यायची. थोडंसं मीठ घालायचं, कारण अळमीला आपण अगोदर पण थोडं मीठ लावलेलं आहे. पुन्हा एकत्र करून घ्यायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनटासाठी हे शिजू द्यायचं. अळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्या अंगामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे जेव्हा आपण शिजत ठेवतो ना तेव्हा बरंचसं पाणी याच्यामधलं रिलीज होतं आणि त्या वाफेवरच ही भाजी मस्त अगदी शिजते. आणि ह्या भाजीला थोडंसं तिखट जास्त ठेवायचं, म्हणजे मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे खायला भाजी ही खूप चांगली लागते. आता ही अळमीची भाजी आहे ती आता शिजलेली आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे अर्धी वाटी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पुन्हा एकत्र करून घेतलं. तर ही जी भाजी आहे ती भाकरी किंवा चपातीसोबत खायला खूप छान लागते. आणि खूप अशी मोठी अशी काही रेसिपी वगैरे करायची नाही. ह्याचे अळमीचे जे प्रकार आहेत ना त्याच्या ज्या सगळ्या रेसिपी आहेत त्या साध्या सिम्पलच आहे, साध्या सिम्पलच करून खायच्या, तरच त्यांची चव आहे ना ती खूप छान लागते. आणि मस्तपैकी अशी ही अळमीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर खूप छान लागते ही भाजी, नक्की करून खा. जर तुम्हाला कुठे बाजारात किंवा कुठे समजा रानात अळंबी मिळाली तर नक्की करून खा. मस्त अगदी ह्याची भाजी झालेली, मी टेस्ट केली. तर तुम्हाला हा माझा अळंबीचा एपिसोड कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.